Hello students, today we are here to discuss about animal classification and we are going to study about the history of animal classification and the system of animal classification, the new system of animal classification in this session. तर या ठिकाणी लक्षात घ्या की Aristotle he was the first Greek philosopher who had classified the animals and his method of classification is known to be the method of artificial classification, or it is the artificial method of classification. And here is a quote by Aristotle: be a free thinker and don't accept everything you hear as truth. Be critical and evaluate whatever you believe in. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला थिंकर व्हायचं आहे हे लक्षात घ्या आणि जे काही आपण अभ्यासत आहोत त्यावरती विचार करूयात आपण आणि व्यवस्थितपणे आपला अभ्यास करूयात. ओके, आता आपल्याला इथे जे टॉपिक आहे ते टॉपिक आपण कशा पद्धतीने आपण स्टडी करत आहोत ते लक्षात घ्या. 8th स्टँडर्डमध्ये आपण हे स्टडी केलेलं आहे की हे जे 5 किंगडम सिस्टम ऑफ क्लासिफिकेशन आणि 8th स्टँडर्डमध्ये आपलं हे जे क्लासिफिकेशन आहे इट वॉज लिमिटेड अप टू मायक्रोब्स. त्यानंतर 9th स्टँडर्डमध्ये आपण आता मायक्रोब्समधलं क्लासिफिकेशन थोडंसं डिस्कस केलं तर आपल्याला माहिती आहे की मायक्रोब्समध्ये जे बेसिकली 5 क्लासेस असतात: अल्गी, फंगी, बॅक्टेरिया, व्हायरसेस अँड प्रोटोझोआ. These are the basic 5 classes in microorganisms, and then you can see here that is the classification of you can see here the classification of plants, and you are well familiar with the classification of plants also. They are classified as cryptogams, phanerogams, angiosperms, gymnosperms, dicots, monocots असे वेगवेगळे टर्म्स तुम्ही अभ्यासलेले आहेत. आता हे झाल्यानंतर आज आपण जे क्लासिफिकेशन इथं स्टडी करणार आहोत ते आहे ॲनिमल क्लासिफिकेशन. आणि ॲनिमल क्लासिफिकेशनमध्ये सुद्धा आपल्याला अशा पद्धतीचा जो चार्ट आपल्याला 9th स्टँडर्डमध्ये आणि 8th स्टँडर्डमध्ये झालेला आहे तशा टाईपचा एक चार्ट दिलेला आहे. तर हे जे तिन्ही चार्ट्स आहेत हे चार्ट्स आपण कम्पेअर करूयात आणि त्याचं होमवर्क म्हणून ते सॉल्व करूयात. ओके, आता टू बिगिन विथ दिस चॅप्टर, here is a question: which criteria are used for classification of organisms? म्हणजे क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिझम साठी कोणते क्रायटेरिया वापरले जातात असं आपल्याला इथे क्वेश्चन विचारलेला आहे. तर हा जो क्वेश्चन आहे तो लक्षात घ्या की अनेक क्रायटेरिया आहेत. मग त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मायक्रो ऑर्गॅनिझम्सच्या बाबतीत मल्टीसेल्युलर मायक्रो ऑर्गॅनिझम्स, युनिसेल्युलर मायक्रो ऑर्गॅनिझम्स, प्रोकॅरियोटिक आहेत, युकॅरियोटिक आहेत. अशा पद्धतीने म्हणजे न्यूक्लियसवरती बेस्ड, त्यानंतर नंबर ऑफ सेल्सवरती बेस्ड हे क्लासिफिकेशन आहे. त्याचप्रमाणे आपण हे पाहिलं तर म्हणजे ऑटोट्रॉफिक न्यूट्रिशनवरती किंवा हेट्रोट्रॉपिक न्यूट्रिशनवरती, हॅबिटॅटवरती बेस्ड असं क्लासिफिकेशन केलेलं आहे. त्याचप्रमाणे प्लांट्सचं क्लासिफिकेशन जर आपण पाहिलं तर त्याचं हाईटवरती बेस्ड असणारं क्लासिफिकेशन सुद्धा आहे. हेही आपण या ठिकाणी लक्षात घेऊयात. आता हे सगळं क्लासिफिकेशनच्या क्रायटेरिया वगैरे याचा आपला बेसिक स्टडी झालेला आहे. आणि प्लांट्सचं क्लासिफिकेशन जसं आता मी सांगितलं, क्रिप्टोगॅम्स, फॅनोरगॅम्स वर्ड जरी थोडेसे हे वाटत असले तरी बरेचसे बायोलॉजीचे वर्ड्स हे लॅटिन भाषेतून ओरिजिनेट झालेले आहेत. त्यामुळं ते ओरिजिनली इंग्लिशसुद्धा नाही आहेत. त्यामुळे थोडेसे वेगळे वाटणं हे साहजिक आहे, परंतु आपण त्याच्या प्रोनाऊन्सिएशनकडे आणि त्याच्या स्पेलिंग्सकडे थोडंसं लक्ष देऊयात. आणि त्याच्यानंतर इथे लक्ष द्या की हा जो आहे पार्ट इथे आपल्याला डिस्कस केलेला आहे तो की सम ॲनिमल्स दे आर क्रॉलिंग ऑन लँड और दे क्रॉल ऑन लँड. सो दीज आर रेप्टाइल्स. They swim in water, these are aquatic ones, and they fly in air, means these are the aerial animals, or you can say these are the aerial organisms which are birds. And here some of the organisms or some of the animals, they are having scales on the skin, some have feathers or hairs, and there is a huge diversity among these animals. Different diverse forms of animals are present, and approximately 7 million species are present on the earth.
and therefore it will be easy for us to study these animals by means of a systematic manner, and this study can be done only by studying the classification of animals, and therefore it is necessary to study the classification of animals in order to study the in order to study the characters of these animals सिस्टमॅटिकली. आणि मग अशा पद्धतीने आपण जे पुढच्या याच्यामध्ये जर पाहिलं तर ही हिस्ट्री ऑफ ॲनिमल क्लासिफिकेशन आहे. तर ही आपण नुसती वाचली तरी समजते आपल्याला, साधारणपणे लक्षात घ्या की नॅचरल सिस्टीम ऑफ क्लासिफिकेशन आणि आर्टिफिशियल सिस्टीम ऑफ क्लासिफिकेशन इथे तुम्हाला इंट्रोड्यूस केलेली आहे. इथे तुम्हाला जर वाचायचं, इथे फक्त तुम्ही वाचून घेतलं तरी चालेल, जस्ट यू कॅन रीड इट फॉर गेनिंग नॉलेज. म्हणजे या ठिकाणी फारसा प्रश्न, म्हणजे इथे तुम्हाला जी मार्किंग दिसतंय त्याच्यावरनं तुम्हाला समजलं असेल की हा सिलेबसमध्ये नाही आहे हा पार्ट. त्यानंतर पुढे बघा की स्टडी ऑफ ॲनिमल्स इट बिकम्स कन्व्हिनियंट, म्हणजे कन्व्हिनियंट होतो हा स्टडी आपलं क्लासिफिकेशन जर माहीत असेल तर. Study of few animals may lead to the study of total whole of the entire animal group. म्हणजे पूर्ण ॲनिमल ग्रुप आपण त्या ठिकाणी स्टडी करू शकतो जर काही फ्यू ॲनिमल्स आपण स्टडी केले असतील तर. We can get an idea of animal evolution and animals can be easily identified with greater accuracy. म्हणजे आयडेंटिफाय करण्यासाठी आपल्याला ॲक्युरेटली त्या ठिकाणी ॲनिमल्सचं आयडेंटिफिकेशन आपल्याला जमेल, कुठल्या ग्रुपमध्ये आहेत किंवा काय हे सुद्धा आपल्याला सांगता येईल. अँड इट हेल्प्स टू अंडरस्टँड द रिलेशनशिप ऑफ ॲनिमल्स विथ अदर लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. म्हणजे एक्झाम्पल्स आपण इथे घ्यायचं झालं तर आपण याचं एक्झाम्पल घेऊ शकतो की टायगर आणि डिअर, त्यांचं रिलेशनशिप कसं आहे, प्रिडेटर आणि प्रे अशा पद्धतीचं ते रिलेशनशिप आहे, तेही आपण इथे लक्षात घेऊयात. आणि नंतर इट हेल्प्स टू अंडरस्टँड द हॅबिटॅट आणि ॲक्च्युअल रोल ऑफ दी ऑर्गॅनिझम इन नेचर. म्हणजे त्याचा हॅबिटॅट आहे, त्याचा एक्झॅक्ट रोल काय आहे नेचरमध्ये, याचा सुद्धा आपण या ठिकाणी स्टडी करू शकतो. अँड इट हेल्प्स टू अंडरस्टँड व्हेरियस ॲडॅप्टेशन्स शोन बाय ॲनिमल्स. म्हणजे ॲडॅप्टेशन्स आपण कशाला म्हणतो की चेंजेस जे काही ॲनिमल्समध्ये झालेले आहेत त्या त्या सराउंडिंग्समध्ये, त्या त्या एन्व्हायरमेंटमध्ये जगण्यासाठी, त्याला आपण ॲडॅप्टेशन्स म्हणतो. म्हणजे आपण त्याचं एक्झाम्पल घ्यायचं झालं तर पोलर बिअरचं आपण एक्झाम्पल घेऊ शकतो. पोलर बिअर जो आहे तो त्या ठिकाणी इट इज लिव्हिंग इन द polar regions and therefore it is having fur on its body and it is also white in color because it has to camouflage with its surroundings. म्हणजे त्या ठिकाणी कॅमोफ्लेज होण्यासाठी अशा पद्धतीचं त्या ठिकाणी आपल्याला एक एक्झाम्पल देता येईल. ऑल्सो यू कॅन गिव्ह द एक्झाम्पल ऑफ डक हुज फीट दे आर अडॅप्टेड फॉर स्विमिंग. फ्रॉग ऑल्सो, फ्रॉगचंही तसंच एक्झाम्पल आहे, तेही आपण या ठिकाणी सांगू शकतो. म्हणजे अशा पद्धतीने जे ॲरिस्टॉटलने सांगितलंय तसंच आपणही या ठिकाणी काय करायचंय, थिंकिंग करायचंय आणि त्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. आणि नंतर पहा इथे की जी ट्रॅडिशनल मेथड आहे क्लासिफिकेशनची ती या ठिकाणी डिस्कस केलेली आहे. तर 2 ग्रुप्समध्ये ते डिवाइड झालेले आहेत ॲनिमल्स, नॉन कॉर्डेट्स आणि कॉर्डेट्स. ठीक आहे, कोणत्या ग्रुप्समध्ये ट्रॅडिशनल सिस्टीममध्ये डिवाइड होतात ते असे प्रश्न विचारा स्वतःला आणि मग त्या ठिकाणी हे करा. आता नॉन कॉर्डेट्सचा अर्थ साधा आणि सिंपल काय होतो की बॉडी इज नॉट सपोर्टेड बाय नोटोकॉर्ड. आता हा जो नोटोकॉर्ड आहे हा काय आहे की बॉडीला सपोर्ट देतो आणि त्या ठिकाणी तो रिजिड असा आहे आणि कार्टिलॅजिनस असं त्याचं स्ट्रक्चर आहे. तर कार्टिलॅजिनस म्हणजे आपल्या कानाचं जे काही रचना असेल, कानामध्ये आपण कानाला हात जर लावला आपल्या स्वतःच्या तर आपण हे म्हणजे कानाचा फोल्ड सुद्धा होतो बघा, आपला लावला असेल काही जणांनी हात, हो की नाही, तर कानाचा फोल्ड सुद्धा होतो, तर त्याला काय म्हणतो आपण, कार्टिलेज असं म्हणतो. आणि जे नोटोकॉर्ड आहे तो असा कार्टिलेजिनस असतो आणि अशा पद्धतीने रॉड लाईक असतो आणि तो सपोर्ट देतो त्या ठिकाणी. म्हणजे हे आपण इथे लक्षात घेऊयात. आणि तो शरीराला सपोर्ट देतो कुठल्याही प्रकारे तो म्हणजे इट इज नॉट ॲट ऑल रिलेटेड टू द कॅरिंग ऑफ इम्पल्सेस विच इज डन बाय द नर्वस सिस्टीम. त्याच्यानंतर फॅरेंजियल गिलस्लिट्स आर ॲबसेंट. तर फॅरेंजियल गिलस्लिट्स म्हणजे काय की जे माउथकडचा पार्ट आहे, माउथच्या मागे येणारा पार्ट, माउथच्या खालोखाली येणारा पार्ट जो आहे त्याला फॅरिंग्स म्हणतात आणि त्या ठिकाणी गिलस्लिट्स असतात. अँड दीज आर फॉर फिल्टरिंग द फूड पार्टिकल्स प्रेझेंट इन वॉटर. म्हणजे त्याचा रोल सुद्धा त्या ठिकाणी आहे, हे लक्षात घ्या फॅरेंजियल गिलस्लिट्सचा. आणि त्याच्यानंतर नर्व कॉर्ड इफ इट इज प्रेझेंट ऑन द वेंट्रल साईड.
तर वेंट्रल साईड म्हणजे काय, तर साधारणपणे तुम्ही लिझार्डचं हे करा, एक्झाम्पल घ्या, किंवा लिझार्डचंच एक्झाम्पल घ्या या ठिकाणी, की लिझार्डचं जर आपण एक्झाम्पल घेतलं तर लिझार्डची जी पाठीकडची बाजू असते किंवा साईड फेसिंग द स्काय म्हणतो आपण, आणि साईड फेसिंग द ग्राउंड. तर साईड फेसिंग द ग्राउंड इट इज द वेंट्रल साईड, अँड साईड फेसिंग द स्काय इट इज द डॉर्सल साईड. म्हणजे अशा पद्धतीने डॉर्सल आणि वेंट्रल हे वर्ड्स यूज होतात. आणि डॉर्सल आणि वेंट्रल यासाठी, डॉर्सलसाठी आणि वेंट्रलसाठी अँटेरियर आणि पोस्टेरियर असे सुद्धा वर्ड्स त्या ठिकाणी यूज होतात, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आणि नर्व कॉर्ड जो आहे तो सॉलिड आहे आणि तो पेर्ड आहे, तेही आपण पाहणार आहोत डायग्राममध्ये. आणि हार्ट इफ प्रेझेंट इट इज ऑन दी डॉर्सल साईड. हार्ट जर प्रेझेंट असेल तर तो डॉर्सल साईडला असतो, म्हणजे तो पाठीकडच्या साईडला असतो. आणि मग हा जो हे आहे नॉन कॉर्डेटा, तो कशा पद्धतीने डिवाइड झालेला आहे, त्याची इथे फायला दिलेले आहेत. फायलम म्हणजे सिंग्युलर, फायला म्हणजे प्लुरल. तर प्रोटोझोवा, पोरिफेरा, सिलेंट्राटा, निडॅरिया, प्लॅटीहेल्मिंथिस, ॲस्केल्मिंथिस, ॲनेलिडा, आर्थ्रोपोडा, मॉलुस्का, इकायनोडर्मॅटा अँड हेमिकॉर्डेटा. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आहेत, हे सगळं क्लासिफिकेशन आहे नॉन कॉर्डेट्सचं. आणि जे आपण पाहिलं आता की हे जे म्हणजे आपण इथे जे गट आहे, गट म्हणजे हा एक पार्ट आहे बायोलॉजीमधला, हा पण परत येणार आहे म्हणून इथे दाखवलेला आहे. आणि जे आपण इथे जे नर्व कॉर्ड दाखवला पहा, हा जो आहे हा नर्व कॉर्ड, आणि हे ॲनिलिडा किंवा अर्थवर्म मधलं ते दाखवतोय आपण. आणि इथे जर आपण पाहिलं तर हे सेरेब्रल गँग्लिया, म्हणजे हा सेरेब्रल गँग्लिया, आणि इथे या ठिकाणी जे काही दाखवलेलं आहे हे सर्कम इसोफेगल फेजियल कनेक्टिव्ह, हे दोन जॉईन झालेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीने हा जो जॉईंट किंवा पेर्ड नर्व कॉर्ड त्या ठिकाणी आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आणि हे आपल्या ह्युमन नर्वस सिस्टीममध्ये हा स्पायनल कॉर्ड जो आहे, हाही पार्ट परत येणार आहे पुढे. त्यामुळे ह्याचे इमेज आता बघून घ्या की हे व्हर्टिब्रल कॉलम आहे या ठिकाणी, हे जे बोन्स दाखवलेले आहेत हे व्हर्टिब्री आहेत वेगवेगळे. आणि स्पायनल कॉर्ड और नर्व कॉर्ड, ह्याला नर्व कॉर्ड सुद्धा म्हणतात ह्युमन्समध्ये असणारा, तोही आपल्याला स्टडी करायचा आहे. आणि त्याच्यामुळे इथे इमेजेसवरती मी फोकस केलेला आहे जास्त, कारण हे जे चॅप्टर आहे हे तुम्हाला 11वीला सुद्धा हे चॅप्टर आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर पुढचं हे आपल्याला ह्या ज्या हे आहेत पार्ट्स आहेत, हे पार्ट्स आपल्याला माहिती असले पाहिजेत. म्हणजे इथे जर आपण पाहिलं पोस्टेरियर, अँटेरियर हे नवीन वर्ड्स आलेले आहेत. तर पोस्टेरियर म्हणजे काय, तर जी डॉर्सल साईड आहे त्यालाच आपण पोस्टेरियर म्हणतो, आणि जी पुढची साईड आहे ही त्याला आपण काय म्हणतो, अँटेरियर असं म्हणतो. तर हे वर्ड्स खूप महत्त्वाचे आहेत बरं का बाळांनो, हे लिहून घ्या, हे वर्ड्स लिहून घ्या, पोस्टेरियर, अँटेरियर. कारण पोस्टेरियर म्हणजे ही पाठीकडची बाजू, अँटेरियर म्हणजे ही पुढची जी पोटाकडची बाजू असते त्याला आपण अँटेरियर म्हणतो. आणि त्याचप्रमाणे लॅटरल म्हणजे दोन्ही साईडला असं जर आपण गेलो तर त्याला आपण लॅटरल असं म्हणतो. त्याच्यानंतर इथे हा एक शब्द महत्त्वाचा आहे, प्रॉक्झिमल. प्रॉक्झिमल म्हणजे काय, असा बसल्या जागेवर तुम्ही हात स्ट्रेच करा बरं, तुमचा हात स्ट्रेच करा. आणि हात स्ट्रेच केल्यानंतर बघा, लक्षात घ्या की तुमचा जो फिंगर्स आहेत, म्हणजे जो पार्ट तुमच्या शरीरापासनं लांब आहे, म्हणजे हे पहा, हा डिस्टल, म्हणजे जो शरीरापासून लांब आहे त्याला डिस्टल म्हटलं जातं, आणि जो शरीराच्या जवळ आहे त्याला काय म्हटलं जातं, प्रॉक्झिमल असं म्हटलं जातं. म्हणजे समजा मी हा अंगठा घेतला आणि हा पार्ट घेतला, तर कुठला डिस्टल होईल आणि कुठला प्रॉक्झिमल होईल, तर हा अंगठा होईल डिस्टल पार्ट आणि हा प्रॉक्झिमल पार्ट होईल. डिस्टन्सवरून हा डिस्टल लक्षात ठेवा, म्हणजे काहीतरी टॅक्ट करून ते लक्षात ठेवा. आणि हे मिड लाईन. आणि सुपेरियर म्हणजे वरचा पार्ट जो आहे त्याला सुपेरियर सुद्धा म्हटलं जातं, आणि खालचा पार्ट जो आहे त्याला इन्फेरियर सुद्धा म्हटलं जातं. त्याचप्रमाणे इथे ॲनिमल्समध्ये काउडल, शेपटीकडचाच पार्ट असेल तर काउडल शब्द येतो. म्हणजे हा येणार आहे परत बघा, फिशेस वगैरे स्टडी करताना, काउडल फेन वगैरे. त्यानंतर साईड फेसिंग द स्काय किंवा डॉर्सल साईड, पाठीकडची साईड जी आहे त्याला आपण डॉर्सल साईड म्हणतो. वाटलं तर मराठी भाषेत लिहून ठेवा, काही बिघडत नाही. त्यानंतर वेंट्रल साईड, पोटाकडची किंवा साईड फेसिंग द ग्राउंड. प्रॉक्झिमल म्हणजे शरीराच्या जवळ असणारी बाजू, डिस्टल म्हणजे शरीरापासून लांब असणारी बाजू, आणि क्रेनियल म्हणजे डोक्याकडच्या साईडची बाजू जी आहे त्याला आपण क्रेनियल असं म्हणतो. तर अशा पद्धतीने हे जे वर्ड्स आहेत हे आपण लिहून घ्यायचे आहेत.
जसं आपण या ठिकाणी कॉर्डेट्स आणि नॉन कॉर्डेट्स असा मग या ठिकाणी येणारा पार्ट आहे. तर नॉन कॉर्डेट्सच्या डिस्कशन नंतर हे कॉर्डेट्सकडे जाऊयात आपण. तर कॅरेक्टर्स ऑफ कॉर्डेट्स दे आर ॲज फॉलोज. ओके. तर बॉडी इज सपोर्टेड बाय नोटोकॉर्ड. म्हणजे या ठिकाणी पहा, बॉडी ही नोटोकॉर्डने सपोर्ट केलेली आहे. आणि आधी पण आपण दाखवलेल्या आधीच्या डायग्राममध्ये मुद्दाम नेटवरती काही डायग्राम्स चांगले आहेत, त्यामध्ये आपण फॅरेंजियल गिल स्लिट्स हे दाखवलेले आहेत. मी सांगितलंय की माउथच्या जवळपासचा जो पहिल्यांदा लागून येणारा जो एरिया आहे तो फॅरिंग्स असतो. आणि मग त्या ठिकाणी गिल स्लिट्स जे आहेत हे आधीच्या डायग्राममध्ये आपण जे दाखवलेले आहेत तशा पद्धतीचे गिल स्लिट्स आहेत. अँड दीज आर यूज फॉर फिल्ट्रेशन ऑफ वॉटर. त्याचं जे फंक्शन आहे फिल्ट्रेशन ऑफ वॉटर म्हणजे जे फूड पार्टिकल्स आहेत ते त्या वॉटरमधनं फिल्टर होऊन ते फूड पार्टिकल्स दे आर filtered through that water because these are the animals which are living in water. Okay. त्यानंतर इथे लक्षात घ्या की फॅरेंजियल गिल्सलिट्स और लंग्स आर प्रेझेंट फॉर रेस्पिरेशन. म्हणजे दुसरं त्याचं काम रेस्पिरेशन पण आहे आणि अशा पद्धतीने त्याचं इथे लोकेशन आहे. आणि नर्व कॉर्ड इज प्रेझेंट ऑन द डॉर्सल साइड ऑफ द बॉडी अँड इट इज हॉलो. आता पहा, ज्यावेळेस तुम्ही ॲनिमल क्लासिफिकेशनचा स्टडी करणार आहात त्यावेळेस तुम्हाला आता डॉर्सल, वेंट्रल, अँटेरियर, पोस्टेरियर म्हणजे अशा टाईपचे जे वर्ड्स आहेत हे वर्ड्स आपल्याला येणार आहेत. आणि मग आपण हे वर्ड्स जे आहेत ते काय केले पाहिजेत, लिहून घेतले पाहिजेत. ते वर्ड्स आपण मी जसं सांगितलंय त्या पद्धतीने आपण ते लिहिले पाहिजेत. ओके. त्याच्यानंतर नोटोकॉर्ड इज अ लॉंग रॉड लाईक सपोर्टिंग स्ट्रक्चर प्रेझेंट ऑन डॉर्सल साइड ऑफ द ॲनिमल बॉडी अँड इट कीप्स द नर्व टिश्यू आयसोलेटेड फ्रॉम द रिमेनिंग बॉडी. म्हणजे अशा पद्धतीने हा जो नर्व टिश्यू आहे तो या नोटोकॉर्डमुळे काय झालेला आहे, आयसोलेट झालेला आहे पूर्ण बॉडीपासनं. हे आपण या ठिकाणी लक्षात घेऊयात. आणि आता इथे डू यू नोचं जर आपण पाहिलं तर इथे त्यांनी सगळे जे फायला आहेत की कॉर्डेटामध्ये जे फायलम कॉर्डेटा आहे त्याच्यामध्ये जे परत सब फायला दिलेले आहेत, युरोकॉर्डेटा, सिफॅलोकॉर्डेटा, वर्टिब्रेटा. आणि मग वर्टिब्रेटा हा इट इज फर्दर डिवायडेड इंटू डिफरंट क्लासेस. सायक्लोस्टोमॅटा आहे, पायसेस आहे, ॲम्फिबिया, रेप्टिलिया अँड मॅमेलिया. तर अशा पद्धतीने हे क्लासिफिकेशन आहे. आणि पुढे याचा जो चार्ट आहे तो पण दिलेला आहे. आणि इथे फॅरेंजियल गिल स्लिट्सचं मी परत एकदा इमेज दाखवते, थोडंसं बघून घ्या ते इमेज कशा पद्धतीने हे फॅरेंजियल गिल स्लिट्स आहेत. हेमिकॉर्डेटामध्ये दाखवलेले आहेत, युरोकॉर्डेटामध्ये दाखवलेले आहेत. आणि अशा पद्धतीने माउथच्या शेजारी असणारा हा पार्ट आहे फॅरेंजियल गिल स्लिट्स. आणि पुढे जर आपण पाहिलं तर त्याचं इथे फंक्शन जे आहे ते फंक्शन दिलेलं आहे की दिस स्लिट्स आर यूज टू फिल्टर फूड पार्टिकल्स फ्रॉम वॉटर. तर अशा पद्धतीने ते फंक्शन सुद्धा तुम्ही ते नोट डाऊन करून घ्या आपल्या नोटबुकमध्ये. फक्त इट जस्ट फॉर नॉलेज यू कीप इट विथ यू. आणि मग नंतर हे जे आहे हे तेच दिलेलं आहे चार्ट फॉर्ममध्ये की किंगडम ॲनिमलिया आहे, सब किंगडम नॉन कॉर्डेट्स, सब किंगडम कॉर्डेट्स आहेत. आणि अशा पद्धतीने मग त्याचं वेगवेगळ्या फायलममध्ये म्हणजे कॉर्डेट्स आणि नॉन कॉर्डेट्स हाऊ दे आर डिवायडेड. सो नॉन कॉर्डेट्स दे आर डिवायडेड इंटू 10 फायलम and the chordata it is divided into 3 subphylum and then again into 6 classes. Vertebrata it is divided into 6 classes. म्हणजे अशा पद्धतीने हे सुद्धा चार्ट जो आहे हा होमवर्कसाठी आपण काढायचा आहे. आणि अजून जे आपण पाहिलं की जे पुढची जी 5 सिस्टीम क्लासिफिकेशन आहे रॉबर्ट व्हिटाकर यांनी दिलेली ती आपण क्लासिफिकेशनची सिस्टीम आता स्टडी करूयात. आणि तिथे पण हे क्रायटेरिया आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे डॉर्सल, वेंट्रल, लॅटरल हे सगळे वर्ड्स आहेत हे थोडेसे लिहून घ्या, कारण हे वारंवार येणारे वर्ड्स आहेत. आणि त्यावेळेस आपण प्रत्येक वेळी इथे थोडंसं म्हणजे तुम्हाला आठवण करूयात, पण तुम्ही सुद्धा ते आत्मसात करणं वर्ड्स हे महत्त्वाचं आहे. आणि आता आपण काय करूया तिथे पुढचा जो पार्ट आहे तो पुढचा पार्ट म्हणजे क्रायटेरिया फॉर क्लासिफिकेशन तो आपण स्टडी करूयात. आता हे जे आपण स्टडी केलं ते ट्रॅडिशनल सिस्टीम ऑफ क्लासिफिकेशन होती. आणि या ठिकाणी आपण जे रॉबर्ट व्हिटाकर यांची जी सिस्टीम आहे 5 किंगडम क्लासिफिकेशन सिस्टीम त्याचा आपण इथे थोडासा स्टडी करणार आहोत, थोडंसं डिस्कशन करणार आहोत. तर हे सगळे क्रायटेरिया जे आहेत
criteria for the new system of classification. You just list those criteria in your notebook. म्हणजे नुसते एक लिस्ट करून ठेवा ग्रेड्स ऑफ ऑर्गनायझेशनची. त्या ठिकाणी ग्रेड्स ऑफ ऑर्गनायझेशन हे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. प्रोटोप्लाझमिक ग्रेड ऑफ ऑर्गनायझेशन, सेल्युलर ग्रेड ऑफ ऑर्गनायझेशन, त्यानंतर सेल टिश्यू ग्रेड ऑर्गनायझेशन, टिश्यू ऑर्गन ग्रेड ऑर्गनायझेशन, अँड लास्टली कम्स द ऑर्गन सिस्टीम ग्रेड ऑर्गनायझेशन. तर या ठिकाणी ट्री डायग्राम वगैरे काढलीत आणि आपल्या स्वतःच्या नोट्स केल्या तर खूप चांगलं होईल, कारण 9th स्टँडर्डचं जसं तुम्हाला 10th स्टँडर्डला रेफर करावं लागतं आहे, तसंच तुम्हाला इथे 11th स्टँडर्डला गेल्यानंतर ॲनिमल क्लासिफिकेशनचं पूर्ण जे टॉपिक आहे ते टॉपिक परत तुम्हाला स्टडी करायचं आहे आणखीन डीपमध्ये. आणि त्याच्यामुळं इथे तुम्ही थोड्याशा ट्री डायग्राम स्वतःच्या नोट्स इथे काढा, म्हणजे तुम्हाला त्या 11वीच्या सिलेबसचा स्टडी करताना सुद्धा उपयुक्त होतील. तर हा होमवर्क आहे. मग होमवर्क मी सहज देणार आहे, इथे मी नोट डाऊन केलेलं नाही आहे, आपण ते ऐकताना नोट डाऊन करायचं आहे. तर हे जे प्रोटोप्लाझमिक ग्रेड ऑफ ऑर्गनायझेशन आहे, दिस प्रोटोप्लाझमिक ग्रेड ऑफ ऑर्गनायझेशन इट इज ऑब्झर्व्ड इन व्हेरी low level organisms or animals which are not very well developed. For example, these are the protozoa, and these protozoa they are unicellular organisms. तर अशा पद्धतीने unicellular organisms, that is it is a lower grade organization. And you can see here that organ system grade of organization is the highest level organization. And you just write down the levels starting from the lower level to a higher level, that is the organ system grade of organization. So the lowest level will be protoplasmic grade organization, and the highest level will be organ system grade of organization. तर हे युनिसेल्युलरच्या बाबतीत झालेलं आहे आणि इथे आपल्याला एक्झाम्पल्स पण दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे नोट्स तयार करा व्यवस्थितपणे. जर तुम्हाला 12वीला या ठिकाणी बायो ग्रुप घ्यायचा असेल तर ते खूप महत्त्वाचं आहे. आणि अशा पद्धतीने हे सेल्युलर ग्रेड ऑर्गनायझेशन हे सेकंड आहे. अँड हिअर यू कॅन टेक द एक्झाम्पल ऑफ दी फायलम पॉरिफेरा. म्हणजे पॉरिफेरा जो फायलम आहे त्यामध्ये असणारे हे जे काही ऑर्गॅनिझम्स आहेत हे ऑर्गॅनिझम्स सेल्युलर ग्रेड ऑर्गनायझेशनमध्ये येतात. आणि नंतर त्याच्या पुढचे जे लेवल्स हाऊ दे आर इन्क्रीजिंग, यू जस्ट सी हिअर दॅट द नेक्स्ट लेवल इज द सेल टिश्यू ग्रेड ऑफ ऑर्गनायझेशन, in which the cells they are coming together to form a tissue. And animals from the phylum Cnidaria. सी हा इथे सायलेंट आहे, लक्षात घ्या. प्रोनाऊन्सिएशनकडे सुद्धा लक्ष द्या, कारण आपल्याला ज्यावेळेस आपण बाहेर जातो, पुढे तुम्ही म्हणजे बाहेर जाणार आहात या स्पर्धेत उतरणार आहात, त्यावेळेस आपले प्रोनाऊन्सिएशन हे व्यवस्थित असले पाहिजेत. तर निडारिया या ठिकाणी लक्षात घ्या. वाटलं तर 2-3 वेळा म्हणा ते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि लिहिण्याची तर प्रॅक्टिस पाहिजेच, व्यवस्थितपणे हे करा, त्या ठिकाणी लेखनाचा सराव असू द्यात. तर हे निडारिया आहे. हे झालं सेल टिश्यू ग्रेड ऑफ ऑर्गनायझेशन. नंतर फ्लॅट वर्म्स वगैरे हे जे काही आहे ते टिश्यू ऑर्गन ग्रेड ऑर्गनायझेशन आहे. तर अशा पद्धतीने हे सगळे लेवल्स ऑफ ऑर्गनायझेशन आहेत. तर अतिशय सिंपल आहे हे, आणि स्वतःच्या नोट्स इथे काढण्याचा व्यवस्थितपणे प्रयत्न करा. तर इथे प्रोटोप्लाझमिक ग्रेड जसं दाखवलेलं आहे तसं सेल्युलर ग्रेड हे दाखवलेलं आहे, आणि हे सायकॉन हे त्याचं एक्झाम्पल आहे. सेल्युलर ग्रेड ऑफ ऑर्गनायझेशनमध्ये इट इज बिलॉंगिंग टू द फायलम पॉरिफेरा. त्यानंतर पुढचं पहा या ठिकाणी की ग्रेड्स ऑफ ऑर्गनायझेशन आहेत. फक्त इथे डायग्राम्स थोड्याशा चेंज झालेल्या आहेत, तेच आहे रिटर्न मॅटर. फक्त इथे सेल टिश्यू ग्रेड ऑफ ऑर्गनायझेशन अँड टिश्यू ऑर्गन ग्रेड ऑफ ऑर्गनायझेशन. म्हणजे यामध्ये सेल्स आहेत, टिश्यूज आहेत या ऑर्गनायझेशनमध्ये, आणि यामध्ये टिश्यू आणि ऑर्गन्स म्हणजे इथपर्यंत इथं डेव्हलपमेंट झालेली आहे, प्रोग्रेस झालेली आहे. अँड देन कम्स द हायेस्ट लेवल, अँड दिस हायेस्ट लेवल इज द human being, or the you can see here that the organ system grade of organization. म्हणजे आपल्या शरीरामध्ये ज्या वेगवेगळ्या सिस्टीम्स काम करतात तिथे एक्झाम्पल्स पण पहा, हायर लेवलचे आहेत अगदी. क्रॅब आहे, फ्रॉग आहे, ह्युमन आहे. म्हणजे यांच्यामध्ये जे ऑर्गन सिस्टीम ग्रेड्स आहे, ग्रेड ऑफ ऑर्गनायझेशनमध्ये वेल डेव्हलप्ड ऑर्गन्स आहेत, ऑर्गन सिस्टीम्स आहेत. आता आपल्याला माहिती आहेत ऑर्गन सिस्टीम्स, सर्क्युलेटरी सिस्टीम, रेस्पिरेटरी सिस्टीम, अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या ऑर्गन सिस्टीम्सचा स्टडी केलेला आहे. डायजेस्टिव्ह सिस्टीम असेल तर या ठिकाणी ऑर्गन सिस्टीम, व्हॉट इज ऑर्गन सिस्टीम हे वेगळ्याने सांगायची काही गरज नाही आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, इथे बॉडी सिमेट्री हा एक पार्ट आहे महत्त्वाचा.
आता हे ग्रेड्स ऑफ ऑर्गनायझेशन हे थोडंसं फक्त एवढं लक्षात ठेवा, ग्रेड्स ऑफ ऑर्गनायझेशन इट इज फ्रॉम अ लोअर लेवल टुवर्ड्स अ हायर लेवल, आणि त्यांचे नेम्स लक्षात ठेवा. म्हणजे याचा तुम्हाला एवढा म्हणजे खूप काही तुमचा पुढचा स्टडी करताना हे काही अडचणीचं ठरणार नाही. फक्त ते आपलं लेखी कुठंतरी वहीमध्ये लिहून ठेवा. आणि हे मात्र बॉडी सिमेट्री हे तुम्हाला अभ्यासावं लागणार आहे, हे तुम्हाला लक्षात पण ठेवावं लागणार आहे. जरी हे डिस्कार्ड केलेलं असेल, जरी हे सिलेबसमध्ये नसेल, तर कारण प्रत्येक फायलम स्टडी करताना तुम्ही त्याची बॉडी सिमेट्री सांगणार आहात, आणि मग ती बॉडी सिमेट्री हाऊ इट इज हे तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. वेदर द बॉडी इज असिमेट्रिकल, इट इज रेडियल सिमेट्री, इट इज शोईंग रेडियल सिमेट्री और बायलॅटरल सिमेट्री. म्हणजे हे तुम्हाला स्टडी करावं लागेल. आणि अशा पद्धतीने जर अमिबा असेल, पॅरामेशियम असेल, स्पंजेस आहेत, तर अशा पद्धतीने यांना कुठल्याही प्रकारे इमॅजिनरी ॲक्सेस ऑफ बॉडी सिमेट्री नाही आहेत इथे, हे लक्षात घ्या. इमॅजिनरी ॲक्सेस म्हटलेलं आहे म्हणजे इमॅजिन करायचे ॲक्सिस आहे असा, डायरेक्ट कट करायचं नाही आहे. म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या, तो विनोदाचा भाग जाऊ द्या. म्हणजे देर इज नो सच इमॅजिनरी ॲक्सेस, म्हणजे कुठल्याही प्राण्याला हानी पोचवायची नाही आपण, हे त्या ठिकाणी लक्षात घ्या. अँड वी शुड बी ह्युमन, बिंग ह्युमन नुसतं ओरडत फिरायचं नाही टी शर्ट वगैरे घालून, त्या ठिकाणी तसं वागायचं पण आहे, हे लक्षात घ्या. तर इथे देर आर नो इमॅजिनरी ॲक्सेस ऑफ सिमेट्री. अँड रेडियल सिमेट्री हे पण आहे पहा, रेडियल सिमेट्री इफ इमॅजिनरी कट, हे खूप महत्त्वाचं आहे बघा हा वर्ड. इमॅजिनरी कट passes through the central axis but any plane of the body, then it is said to the organism is said to have radial symmetry. And the example over here is the starfish. तर स्टारफिशचं या ठिकाणी एक्झाम्पल आहे, हे आपण लक्षात घेऊया. आणि या ठिकाणी रेडियल सिमेट्री पहा डायग्राममध्ये दिलेली आहे. व्यवस्थितपणे डायग्राम पहा, काही अडचण येत नाही, लगेच समजतं. फक्त रायटिंगच्या वेळेस तुम्हाला प्रॉब्लेम येतो, त्यामुळे लगेच क्वेश्चन आन्सर्स लिहायचे आहेत. आणि वारंवार हे शब्द जे आहेत ते लिहून बघायला हरकत नाही आहे. आणि क्वेश्चन आन्सर्स जे आहेत ते पण रफ पेजेसवरती वगैरे आपण म्हणजे ज्यावेळेस वाचतोय ते मेमराईज झाल्यानंतर ते लिहून बघूयात. आणि पॉईंट वाईज मॅनरमध्ये आपल्याला लिहिता येतं का ते पण आपण चेक करूयात. त्याच्यानंतर बायलॅटरल सिमेट्री जे आहे, तर इन दिस टाईप ऑफ बॉडी देर इज ओनली वन सच इमॅजिनरी ॲक्सेस ऑफ बॉडी थ्रू विच वी कॅन गेट 2 इक्वल हाफ्स. म्हणजे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे जे गोटचं पिक्चर आहे त्याच्यामध्ये बायलॅटरल सिमेट्रीचा ॲक्सेस इथे दाखवलेला आहे. इट कॅन बी कट थ्रू दिस इमॅजिनरी ॲक्सेस इंटू 2 इक्वल हाफ्स. तर अशा पद्धतीने हे महत्त्वाचे, हे ॲक्सिस हे महत्त्वाचं आहे. पहिला पार्ट जो आहे तो तुम्ही थोडासा लिहून ठेवला तरी चालेल, पण हे तुम्हाला 3 प्रकारचे ॲक्सिस, असिमेट्रिकल म्हणजे नो ॲक्सिस ऑफ सिमेट्री, रेडियल आणि बायलॅटरल, म्हणजे अशा पद्धतीने हे 3 सिमेट्रीचे पॅटर्न्स हे आपल्याला माहीत असले पाहिजेत. त्याच्यानंतर पुढचा जो पार्ट आहे तो पुढचा पार्ट पहा इथे, जर्म लेयर्स. म्हणजे तुम्हाला असे वर्ड्स येणार आहेत पहा पुढे. दीज ॲनिमल्स आर डिप्लोब्लास्टिक, दीज ॲनिमल्स आर ट्रिप्लोब्लास्टिक. मग डिप्लोब्लास्टिक आणि ट्रिप्लोब्लास्टिक काय आहे हा प्रकार, तर इथे पहा डायग्रॅम्स दिलेले आहेत. तर डिप्लोब्लास्टिक जर आपण पाहिलं या ठिकाणी, तर कशा पद्धतीने डायग्राम्स आहेत त्याचं थोडंसं लक्षात घ्या. इन केस ऑफ मल्टीसेल्युलर ॲनिमल्स, जर्म लेयर्स आर फॉर्म ड्युरिंग इनिशियल period of embryonic development, and from those germ layers only different tissues are formed in the body. तर जे रिप्रोडक्शनमध्ये पार्ट घेतात अशा याला आपण जर्म सेल्स किंवा जर्म लेयर्स, अशा सेल्सपासून ज्यावेळेस लेयर तयार होते त्यावेळेस आपण त्याला काय म्हणतो, जर्म लेयर असं म्हणतो, जे आपण या ठिकाणी दाखवलेलं आहे. ओके. आणि इन केस ऑफ सम ॲनिमल्स 2 जर्म लेयर्स आर प्रेझेंट. म्हणजे 2 जर्म लेयर्स असतात, फक्त 2च लेयर्स असतात. मिझोडर्म इज ॲब्सेंट ओव्हर हिअर. म्हणजे कुठले 2 असतात, एक्टोडर्म आणि एंडोडर्म. आणि इथे एक्झाम्पल जे दिलेलं आहे, निडॅरियन्स जे आहेत ते एक्झाम्पल आहे, ते आपण परत स्टडी करणार आहोत डिटेल्समध्ये. आणि इन मोस्ट ऑफ द रिमेनिंग ॲनिमल्स 3 जर्म लेयर्स आर फॉर्म्ड, दॅट इज मिझोडर्म बिसाइड्स एंडोडर्म अँड एक्टोडर्म. तर अशा पद्धतीने हे डिप्लोब्लास्टिक आणि ट्रिप्लोब्लास्टिक मधला हा जो डिफरन्स आहे तो व्यवस्थितपणे लक्षात घ्यायचा आहे. तर इथे हा जो डिफरन्स आहे तो नीट मार्क करा की हे जे डिप्लोब्लास्टिक ॲनिमल्स आहेत त्यामध्ये मिझोडर्म इट इज अ डेड लेयर, इट कन्सिस्ट ऑफ डेड सेल्स अँड देअरफॉर इट इज कॉल्ड एज द डेड लेयर. अँड हिअर ऑल द 3 layers, that is ectoderm, mesoderm and endoderm, they are present over here. तर अशा पद्धतीने ह्या डायग्राममध्ये पण दाखवलेलं आहे पहा.
एक्टोडर्म हे एक्झोस्केलेटन तयार करतं. इट फॉर्म्स द एक्झोस्केलेटन. आता तुम्ही म्हणाल एक्झोस्केलेटन म्हणजे काय, तर जे आपल्याला कवरिंग असेल कुठल्याही ॲनिमलचं, जे एक्सटर्नल कवरिंग असेल त्याला आपण काय म्हणतो, एक्झोस्केलेटन म्हणतो. आणि एंडोस्केलेटन असे दोन त्या ठिकाणी स्केलेटनचे टाईप्स आपल्याला म्हणता येतील. आणि खूप काही अवघड नाही आहे ते. तर एक्झोस्केलेटन म्हणजे काय, की आपलं ह्युमन बिंगचं एक्झाम्पल घ्या, की स्किन आपल्यासाठी एक्झोस्केलेटन आहे. त्याच्यानंतर फिदर्स असतात बर्डचे, तर ते बर्डसाठी एक्झोस्केलेटन आहे. किंवा मासे जे असतात, फिश असतात, त्यांच्या म्हणजे बॉडीवरती एक्सटर्नली द बॉडी इज कवर्ड विथ स्केल्स, सो दिस इज अ एक्झोस्केलेटन. म्हणजे अशा पद्धतीने एक्झोस्केलेटनचा अर्थ लक्षात घ्या. अँड द बोनी स्ट्रक्चर इट इज द एंडोस्केलेटन. म्हणजे पुन्हा एकदा लक्षात घ्या, एक्झोस्केलेटनचा अर्थ लिहून घ्या, कारण आता जरी सांगितलं तरी परत नंतर लक्षात राहत नाही. त्यामुळे हे लिहून घ्या. एक्झोस्केलेटन म्हणजे द आउटर मोस्ट कवरिंग. त्यानंतर मिझोडम जे आहे ते मिझोडम इट डेव्हलप्स इन टू ऑर्गन्स, मीन्स इट इज द मिडल लेयर ॲज शोन ओव्हर हिअर. अँड द एंडोडर्म इट फॉर्म्स द लायनिंग, द इनर लायनिंग ऑफ द ऑर्गन्स. म्हणजे जी इनर लायनिंग आहे ऑर्गन्सची ती ह्याच्यापासून तयार झालेली आहे. मग त्या ठिकाणी आपण सांगू शकतो की जे स्टमक असेल, हार्ट असेल, याची जी इनर लायनिंग आहे ती एंडोडर्मल सेल्सपासून तयार झालेली आहे. म्हणजे इनर लायनिंगचा थोडासा अर्थ नीट समजून घ्या. थोडंसं अगदी सिम्पल आहे की एक्सटर्नल लायनिंग अँड द इनर लायनिंग. तर इनर लायनिंग जी आहे ती कशापासून तयार झालेली आहे, एंडोडर्मपासून तयार झालेली आहे. आणि हा पार्ट जो आहे तो पुढच्या डिस्कशनसाठी सुद्धा आपल्याला महत्त्वाचा आहे. आणि हे वर्ड्स येणार आहेत पहा. डिप्लोब्लास्टिक ॲनिमल्स आहेत, दीज ॲनिमल्स आर डिप्लोब्लास्टिक, दीज ॲनिमल्स आर ट्रिप्लोब्लास्टिक. त्यावेळी तुम्हाला हे मिनिंग्स माहिती असले पाहिजेत. म्हणजे इथं नुसतं सांगताना आपल्याला सांगितलं आहे की हा पार्ट नाही, पण लक्षात घ्या ह्याचे मिनिंग्स आपल्याला माहिती पाहिजेत. तर आपल्याला पुढचे सगळे हे शब्द परत येणार आहेत. ज्यावेळेस आपण फायलम स्टडी करणार आहोत त्यावेळेस हे सगळे शब्द येणार आहेत. डिप्लोब्लास्टिक, ट्रिप्लोब्लास्टिक, तुम्ही आता ज्यावेळेस अभ्यास कराल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. म्हणजे हा पार्ट आपल्याला डिस्कार्ड करून चालत नाही. म्हणजे तुम्ही एक डोक्यातनं हे पण कन्सेप्ट काढून टाका की आपलं सायन्सचा सिलेबस कमी झालेला आहे. जोपर्यंत तुम्हाला हे डिप्लोब्लास्टिक, ट्रिप्लोब्लास्टिक हे अर्थ समजत नाहीत तोपर्यंत तुम्हाला पुढे तुम्ही म्हणणार समजा की फायलम सिलेंड्रेटा, मग हे ॲनिमल्स डिप्लोब्लास्टिक आहेत, ट्रिप्लोब्लास्टिक आहेत, असं ज्यावेळेस तुम्ही म्हणणार त्यावेळेस हे तुम्हाला माहिती पाहिजे ना डिप्लोब्लास्टिक काय आहे, ट्रिप्लोब्लास्टिक काय आहे. त्यामुळे हे लक्षात घ्या की इथं सगळीकडे क्रॉस केलेला आहे, पण तरी मी का घेते, कारण हा पार्ट उलट जुन्या पुस्तकांमध्ये नव्हता. जी जुनी पुस्तकं होती त्यामध्ये आम्हाला डिक्शनरी घेऊन वगैरे बसावं लागायचं, आम्हाला शोधावं लागायचं डिप्लोब्लास्टिक कशाला म्हणायचं, ट्रिप्लोब्लास्टिक कशाला म्हणायचं. उलट ह्या सगळ्या टर्म्स इथे वेल एक्सप्लेन दिलेल्या आहेत. त्यामुळे हा पार्ट आपण स्टडी करणं आवश्यक आहे, कारण तरच तुम्हाला समजणार आहे की डिप्लोब्लास्टिक कशाला म्हणायचं, ट्रिप्लोब्लास्टिक कशाला म्हणायचं. त्याच्यानंतर सुडोसिलोमेट ॲनिमल्स काय आहेत, युसिलोमेट ॲनिमल्स काय आहेत. त्यामुळे इथं तुम्हाला डिस्कार्ड करून चालणार नाही, हे लक्षात घ्या. आता पुढचं जे आहे ते इथे बॉडी कॅव्हिटी. आता पहा, बॉडी कॅव्हिटी जर आपण पाहिलं तर इथे बॉडी कॅव्हिटीशी रिलेटेड असे युसिलोमेट्स, सुडोसिलोमेट्स आणि असिलोमेट्स असे क्रायटेरिया आहेत. आणि अशा पद्धतीने हे ॲनिमल्सचं क्लासिफिकेशन झालेलं आहे. मग आता सुडोसिलोमेटचं डेफिनेशन, युसिलोमेट आणि असिलोमेटचं डेफिनेशन आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आणि पहिल्यांदा हे लक्षात घ्या की बॉडी कॅव्हिटी कशाला म्हणायचं आहे. तर कॅव्हिटी बिटवीन द बॉडी अँड इंटरनल ऑर्गन्स इज कॉल्ड ॲज बॉडी कॅव्हिटी ऑर द सिलोम. आता इथे एक एक्झाम्पल घ्या बॉडी कॅव्हिटी तुम्हाला समजण्यासाठी, की माझं घर आहे समजा किंवा तुमचं घर आहे तिथे, आणि घरामध्ये आपण सगळं पॅकिंग करून टाकतो का, की कुठंच आपल्याला हालायला सुद्धा जागा नाही आहे, रिकामी जागा असते ना. म्हणजे ही जी रिकामी जागा असते त्यालाच आपण काय म्हणतो, बॉडी कॅव्हिटी असं म्हणतो. द कॅव्हिटी ऑर द एम्प्टी स्पेस बिटवीन द बॉडी अँड द इंटरनल ऑर्गन्स इज कॉल्ड ॲज द बॉडी कॅव्हिटी ऑर द सिलोम. म्हणजे लक्षात घ्या ही गोष्ट की बॉडी कॅव्हिटी कशाला म्हणायचे. म्हणजे घरामध्ये जशी रिकामी जागा असते तशी आपल्या शरीरामध्ये काही सगळीकडेच असे इंटरनल ऑर्गन्स आहेत, हार्ट आहे, किडनी आहे, त्यांचं फंक्शनिंग प्रॉपर व्हायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी त्यांची अरेंजमेंट जी आहे ती अशा पद्धतीने अरेंजमेंट केलेली आहे की काही एम्प्टी स्पेससुद्धा आहे. आणि ह्या स्पेसला आपण काय म्हणतो, बॉडी कॅव्हिटी असं म्हणतो. हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आता इथे जर आपण पाहिलं तर पहिला जो प्रकार आहे तो पहिला प्रकार म्हणजे युसिलोमेट आहे. ठीक आहे. तर जे या ठिकाणी जे काही लिहिलेलं आहे ते लक्षात घ्या की इन केस ऑफ मल्टीसेल्युलर ॲनिमल्स ड्युरिंग इनिशियल पीरियड ऑफ देअर एम्ब्रियॉनिक डेव्हलपमेंट बॉडी कॅव्हिटी इज फॉर्म्ड
फ्रॉम मेसोडर्म और गट. गट म्हणजे एलिमेंटरी कॅनल, हे लक्षात घ्या. एलिमेंटरी कॅनल म्हणजे काय? डायजेस्टिव्ह सिस्टीम. म्हणजे पहा किती वर्ड्स येत आहेत. एलिमेंटरी कॅनल आलं, त्या ठिकाणी डायजेस्टिव्ह सिस्टीम आलं, म्हणजे ह्याला आपण म्हणतो गट. म्हणजे गट आहे, त्या ठिकाणी गटच्या स्वरूपामध्ये बॉडी कॅव्हिटी आहे किंवा मिझोडमपासून ती फॉर्म झालेली आहे. आणि अशा टाईपच्या याला काय म्हणतो आपण? यूसिलोमेट ॲनिमल्स. आणि इथे लक्षात घ्या, सच अ टाईप ऑफ बॉडी कॅव्हिटी इज प्रेझेंट in animals of phylum Annelida and all phyla coming after Annelida. म्हणजे ॲनिलिडा आणि ॲनिलिडाच्या पुढच्या जे फायला आहेत त्यांच्यामध्ये अशा प्रकारे यूसिलोमेट बॉडी कॅव्हिटी असते, हे लक्षात घ्या. आणि पुढे जर आपण पाहिलं, बॉडी कॅव्हिटी इज ॲब्सेंट इन ॲनिमल्स ऑफ फायलम पॉरिफेरा, निडॅरिया अँड प्लॅटीहेल्मिंथेस. त्याचा आपण एक ट्री डायग्राम पण आहे, चार्ट आहे, तो पण स्टडी करणार आहोत. म्हणजे यामध्ये बॉडी कॅव्हिटीज नाही. म्हणजे अशा पद्धतीचे जे ॲनिमल्स आहेत त्यांना आपण काय म्हणतो? असिलोमेट. म्हणजे हा जो शब्द आहे, जसं आपण ॲरोबिक, ॲनॅरोबिक किंवा आपण अशा पद्धतीने बायोटिक, अबायोटिक असे शब्द आहेत, तसा असिलोमेट हा शब्द आहे. तो शब्द पण नीट लक्षात घ्यायचा आहे. बायोटिक, अबायोटिक प्रमाणेच हा शब्द आहे की यांच्यामध्ये बॉडी कॅव्हिटी नाही. ओके. आणि इन केस ऑफ सच ॲनिमल्स दे आर असिलोमेट्स. म्हणजे कुठले आहेत ते? पॉरिफेरा आहे, निडॅरिया आहे आणि प्लॅटीहेल्मिंथेस. म्हणजे अशा पद्धतीने हे सगळे ॲनिमल्स. आणि इन केस ऑफ ॲनिमल्स फ्रॉम ॲस्केल्मिंथेस, मग ॲस्केल्मिंथेसचे जे फायलम आहे त्यामध्ये असणारे जे ॲनिमल्स आहेत दे हॅव बॉडी कॅव्हिटी बट इट इज नॉट फॉर्म बाय द अबाव मेन्शन टू वेज. म्हणजे ती अशी मिझोडम ह्या जर्म लेयर्सपासून तयार झालेली नाही. बॉडी कॅव्हिटी आहे परंतु ती अशा पद्धतीने गटपासनं किंवा मिझोडमपासनं अशा पद्धतीने ती तयार झालेली नाही. आणि म्हणून ही जी बॉडी कॅव्हिटी आहे याला सुडोसिलोमेट असं म्हणतात किंवा फॉल्स बॉडी कॅव्हिटी. सुडो, दिस इज अ वर्ड विच मीन्स फॉल्स, आणि सिलोम मीन्स बॉडी कॅव्हिटी, मीन्स द बॉडी कॅव्हिटी मे बी रेफर टू ॲज अ फॉल्स बॉडी कॅव्हिटी. अँड हिअर कम्स सेगमेंटेशन. सेगमेंटेशन या ठिकाणी आहे. सेगमेंटेशनमध्ये जर आपण पाहिलं, इफ द बॉडी ऑफ ॲनिमल्स इज डिवायडेड इंटू स्मॉल सिमिलर युनिट्स देन सच अ बॉडी इज कॉल्ड ॲज सेगमेंटेड बॉडी. तर इथे मी बऱ्याचदा तुम्हाला याचं एक्झाम्पल देते, कारण का ते तुम्ही बऱ्याचदा पाहिलेलं आहे. त्याला आपण जे पैसा म्हणतो ना, पैसा मराठीमध्ये, तर त्याच्याशी तुम्ही खेळलेला असाल लहानपणी वगैरे. तर त्याचे बॉडीवरती कसे सेगमेंट्स असतात. आता अर्थवॉर्मचं एक्झाम्पल कदाचित कुणाच्या लक्षात येणार नाही, पण पैसा जो आहे तो सगळ्यांच्या लक्षात येतो. किंवा ज्यावेळेस आपण भाजी आणतो घरामध्ये वगैरे, मग ते घाटे अळी म्हणतात. पहा, घाटे अळी कशाला म्हणतात? घाटे अळी जी हरभरा असतो ना, हरभऱ्यावरती जी अळी येते म्हणजे घाटे आल्यानंतर, तर त्याला घाटे अळी म्हणतात. तर त्याच्यामध्ये सुद्धा असे सेगमेंट्स असतात. पहा, तर ह्याला काय म्हणतो आपण? बॉडी सेगमेंटेशन. अर्थवॉर्ममध्ये आहेच आहे, परंतु तुम्हाला डे टू डे लाईफमधले एक्झाम्पल्स दिलेले आहेत. आणि हेही लक्षात ठेवा की अर्थवॉर्ममध्ये अशा पद्धतीने सेगमेंटेड बॉडी आहे, हे लक्षात घेणं इथं महत्त्वाचं आहे. आणि नंतर हे जे क्लासिफिकेशन आहे, हा चार्ट पण आपण लिहून काढायचं आहे. आणि लक्षात घ्या, जे लिहून काढायचं आहे ते लिहूनच काढायचं आहे. आणि आपण त्याच दिवशी होमवर्क मी चेक करणार आहे, हे पण लक्षात घ्या. आपल्याला होमवर्क लगेच त्याच दिवशी पाठवायचं आहे, त्यामुळे त्याच दिवशी आपलं होमवर्क व्हायला पाहिजे, हे पूर्णपणे लक्षात घ्यायचं आहे. आता हा जो किंगडम ॲनिमॅलिया आहे, मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स इथं लिहिलेलं आहे. ॲनिमॅलिया, हाऊ इट इज डिवायडेड. इट इज डिवायडेड इंटू 2 टाईप्स बेस्ड ऑन बॉडी ऑर्गनायझेशन. ह्याचा अर्थ नीट समजून घ्या ना, सिम्पल आहे खूप. बॉडी ऑर्गनायझेशनची रिलेटेड जर आपण पाहिलं तर 2 आहे, सेल्युलर ग्रेड आहे आणि टिश्यू ऑर्गन और ऑर्गन सिस्टीम ग्रेड, अशा पद्धतीने त्याचं हे क्लासिफिकेशन दिलेलं आहे. बॉडी सिमेट्रीचा विचार केला तर असिमेट्रिक आहे, रेडियल आहे, बायलॅटरल आहे. आणि हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मी परत सांगते, तिथं मी क्रॉस केलेलं आहे. म्हणजे तुम्ही परीक्षेच्या वेळी त्याला थोडंसं कमी महत्त्व दिलं, त्याच्यावरती प्रश्न नाहीत केले तरी चालेल, पण तुम्हाला हे यूज करायचं आहे. असिमेट्रिक कशाला म्हणायचं, सेल्युलर ग्रेड कशाला म्हणायचं, रेडियल कशाला म्हणायचं, ह्या टर्म्स तुम्हाला यूज करायच्या आहेत. असिलोमेट वगैरे ह्या सगळ्या टर्म्स. मग इथे दिलेलं आहे बघा, असिलोमेट बॉडी कॅव्हिटी. मग पॉरिफेरा जो फायलम आहे त्यामध्ये असिलोमेट आहे, निडॅरियामध्ये असिलोमेट आहे. त्याचप्रमाणे हे प्लॅटीहेल्मिंथेस. तर बाकीचा अभ्यास जो आहे यूसिलोमेट कशामध्ये आहे,
तर हे जे ॲनिलिडा, आर्थ्रोपोडा, मॉलुस्का, इकायनोडर्मॅटा, हेमिकॉर्डेटा आणि कॉर्डेटा अशा पद्धतीने हे क्लासिफिकेशन आपल्याला दिलेलं आहे आणि हे आपण लिहून काढायचं आहे. हा चार्टसुद्धा लिहायचा आहे आपल्या नोटबुकमध्ये. आणि कुठल्याही प्रकारचे टर्म्स जे असतील बायोलॉजीचे ते आपल्याला समजले नसतील तर मला त्या ठिकाणी फोन करून विचारायला हरकत नाही, हे लक्षात घ्या. आणि इथे आपलं हे नेक्स्ट सेशनपासून आपण जे वेगवेगळे फायलम आहे ते फायलम आपण डायरेक्टली स्टडी करायला सुरुवात करणार आहोतच. तर आजचा होमवर्क हा आजच कंप्लीट करा. ओके.